अनंत टी दे रिफ्रेश हमी। विठुरायाने नेहमीच यशाचं दान हे माझ्या पदरी टाकलेलं आहे आणि त्याच्यामुळे खूप चांगली सेवा ही ह्या सर्व भागाची घडो, शेतकऱ्यांचे असेल, नागरिकांच्या असेल हिताचं रक्षण करण्याची ताकद ही विठोबारायाने देव। आणि ज्याप्रमाणे अनिष्ट प्रवृत्तींचा नाश हा श्रीकृष्णाने केला आणि पृथ्वी तलावर सुख समृद्धी शांतता आणली, भरभराट आणली, तशीच कामगिरी घडो आणि कुठल्याही अनिष्ट प्रवृत्तीला या भागामध्ये प्रवेश न मिळता आपली ही जी आपलं एक कुटुंब आहे हे कुटुंब असंच सुखाने नांदत राहो, सुखसमृद्धीबरोबर भरभराट या आमच्या सर्व नागरिकांची हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना केली। आणि ही सगळी प्रार्थना केल्यानंतर ती पूर्ण करण्याची शक्ती ईश्वराने देव। त्या आमच्या सरकारने चांगली अशी सेवा जनतेची केलेली आहे। ते पुन्हा एकदा सरकार महाराष्ट्र राज्यामध्ये सत्तेवर येऊ आणि त्यांच्या हातून सुद्धा लोकांची खूप सेवा घडो अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।